दिवसेंदिवस चीनची मुजोरी वाढत असून काल सीमेवर झालेल्या हल्ल्यामध्ये 20 जवान शहीद झाल्याने शहरामध्ये संतापाची भावना उमटत असून विराट राष्ट्रीय लोकमंचच्या वतीने चीनचा प्रतिकात्मक झेंडा जाळून निषेध नोंदविण्यात आलाय. यावेळी भारताने आता चीनला जशास तसे उत्तर द्यावे अशी मागणी विराट लोकमंचचे राष्ट्रीय अध्यक्ष शेख नेम शेख लाल यांनी केली आहे. भारताच्या सीमेवर मागील काही दिवसांपासून चकमकी सुरू आहे. काल भारताचे 20 जवान शहीद झाल्याचं वृत्त समोर येताच देशभरात चीन विरोधात संतापाची लाट उसळली. चीनने दगा फटका करून भारतीय जवानांना शहीद केल्याचा निषेध नोंदविण्यासाठी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत चीनच्या प्रतिकात्मक झेंड्याचे दहन करण्यात आलं. यावेळी शहीद जवान अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी तौफिक अहमद खान, शेख बाशीद, मोहम्मद नैफुल बागवान, शेख नैमान, शेख नसीब पहलवान, तौफिक बागवान, शेख जफर कलीम खान, गजानन सोनुने, मोहम्मद कलीम बागवान, रवीश मदार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. चायनाच्या सीमेवर चायनाने दगा करत भारतीय जवानांना शहीद केलेले आहेत. त्या शहीदांना विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वतीने श्रद्धांजली व्यक्त करत आहोत. आणि चायनाचे जे आम्ही आज निषेध नोंदवित आहोत आणि भारताचे पंतप्रधान महोदयांना व संरक्षण मंत्री महोदयांना विनंती करत आहोत की याबाबत त्यांनी गंभीर व कठोर पाऊल उचलावे व त्यांना जसाचा तसा उत्तर द्यावे अशी आम्ही मागणी विराट राष्ट्रीय लोकमत कौन्सिलच्या वतीने करण्यात येत आहेत. त्याच पद्धतीने आज चायनाचा झेंड्याचा आम्ही निषेध म्हणून त्यांच्या झेंड्याचे आम्ही दहन करत आहोत. हिंगोलीहून मकरंद बांगरसह निलेश गरवारे, MCN News, हिंगोली.